मित्रांनो, तुम्ही कधी असा किल्ला पाहिलाय का जो आजवर कोणीही जिंकू शकलं नाहीये? खरंच आहे असं. मुघल, इंग्रज, पोर्तुगाल आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रयत्नांनी सुद्धा हा किल्ला जिंकता आला नाही. परंतु एक अशी व्यक्ती होती की हा किल्ला जिंकण्यासाठीचे पराकाष्ठेचे पूर्ण प्रयत्न केले गेले होते. तर ते होते आपले छत्रपती संभाजी महाराज. बोटीमध्ये जी माहिती सांगितली जाते ती पूर्णपणे अपुरी माहिती आहे. 22 एकरामध्ये पसरलेला, 22 सुरक्षा चौक्या असलेला आणि 22 वर्ष लागले हा 350हून अधिक काळ अजिंक्य राहिलेला पहिला किल्ला आहे. जर लांबून पाहिलं तर किल्ल्याचा प्रवेशद्वार नेमका कुठे आहे हे लक्षात येत नाही. जरी तुम्हाला प्रवेशद्वार दिसलं तरी तुम्हाला तिथे उतरणं अशक्य आहे, कारण तिथं लँडिंग स्पेस नाहीये. तुम्हाला थेट प्रवेशद्वाराच्या पायऱ्यांच्या जवळ जाऊन उतरावं लागतं. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणजे जर तुम्ही विचार केला की शत्रूला इथपर्यंत पोहोचायचं असेल आणि ज्या वेळेला शत्रू या दरवाजाच्या समोर येईल, या किल्ल्यावरून अनेक बुरुज आहेत, त्या प्रत्येक बुरुजावर असलेल्या तोफा, त्यापैकी तोफांची क्षमता खूप जास्त आहे. तर बरेचशे किलोमीटरपर्यंत म्हणजे 10 किलोमीटरपर्यंत त्यांचा मारा होतो. आणि यातील एक तोफ म्हणजे कलाल बांगडी. या तोफेचा जो आपण नंतर पाहणारच आहोत, हादऱ्याचा आवाज हा खूप लांबपर्यंत जातो. विशेष म्हणजे या किल्ल्याच्या ज्या तटबंदी आहेत ह्या खूप मजबूत आहेत आणि किल्ला जसं जसं आम्ही जवळ जात आहोत ना तसा भव्य दिव्य असं दिसतो. काही वेळा ज्या वेळेला भरपूर पर्यटक येतात तेव्हा आपल्याला 1 तास 1.5 तास या ठिकाणी थांबावं लागतं. आणि हा आहे किल्ल्याचा प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दिसायला सुरुवात होते ती म्हणजे किल्ल्याच्या भिंती. मेन म्हणजे तिकीट घर. इथे आपल्याला तिकीट काढायचे आणि हा आहे मेन प्रवेशद्वार. इथून तुम्हाला आतमध्ये जायला एंट्री आहे. तिथून तुम्हाला असं भव्य दिव्य असे सगळ्या इमारती, तिथले असणारे महाल असतील, त्यावेळेचे महाल असतील, ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या किल्ल्याची इंजिनिअरिंगच नाही तर अंतर्गत सुरक्षा ही इतकी चोख होती की त्यामुळे अनेक अभेद्य ठरलेला हा किल्ला होता. जर कोणाकडून या सुरक्षा नियमांचं पालन केलं गेलं नाही किंवा चूक झाली तर त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली जायची. तर इतकं कडक शिस्तीचं असं यांचे सुरक्षा होती. हा किल्ला अजिंक्य राहण्यामध्ये अजून एक कारण आहे की जेव्हा किल्ल्यातील कोणी व्यक्ती बाहेर जायची तेव्हा किल्ल्यातल्या द्वारपालाकडून त्याला एक विशिष्ट मोहर दिली जायची. परत येताना ती मोहर असेल तरच त्याला किल्ल्यामध्ये प्रवेश मिळायचा. तर इतकं म्हणजे कडक असं तिथलं हे होतं. आणि समजा तर त्या व्यक्तीने तरी प्रवेश केला तर त्याला मृत्यूदंड दिला जायचा. या बेटावर आपला वचक बसताना सिद्धीने अतिशय कठोर आणि काहीशी ताठर अशी व्यवस्था निर्माण केली होती. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला दिसतंय की किल्ल्याच्या बाजूचा परिसर एकदम खूप छान, चारी बाजूने म्हणजे समुद्र आहे आणि किल्ल्यातलं पूर्ण काही आपल्याला पाहायला मिळतं. जसं की ह्या महाल आहेत प्रत्येक, तर याही पेक्षा उंच असे महाल होते इथे. म्हटलं जातं की ज्या वेळेला इथली वस्ती सोडून गेली तेव्हा त्यांनी त्यांची स्वतःची घरं सुद्धा पाडून गेलेली आहेत. तर याच्यानंतर आम्ही जसं जसं पुढे जातो तर तिथे तुम्हाला जर पाहायला मिळेल तर या किल्ल्यावर गोड म्हणजे समुद्राचं पाणी खारं आहे आणि इथे तुम्हाला गोड पाण्याचे तळे पाहायला मिळत आहेत. तर हे एक मोठं तळं आहे जे गोड पाण्याचं तळं आहे. आणि किल्ल्यावर पाणी पुरवठा करण्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा वाटा म्हणजे या तलावाचा आहे. तर आपण तिथे गेल्यानंतर पाहिलं खूप स्वच्छ असं अजूनही पाणी आहे तिथे. तर सुंदर असा तलाव आहे हा. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जर तुम्ही असा विचार करत असाल की हा किल्ला सिद्धीचाच होता तर असं नाहीये. हा किल्ला सिद्धीचा नाहीये. तर हा किल्ला मिळवण्यासाठी दगाफटका झाला होता. बरोबर ऐकताय तुम्ही, म्हणजे दगाफटका करून हा किल्ला मिळवला होता. त्यावेळी राजापूर प्रामुख्याने कोळ्यांची वस्ती होती. त्याचा प्रमुख होता राम पाटील. आणि राम पाटील निजामशाहीला जुमानत नव्हता. त्यावेळेला त्याचे सुभेदार पीर खानचा निजामशाने याचा बंदोबस्त करायला याला पाठवलं होतं. आता राम पाटील हे ठाणेदारांना जुमानत नाहीये हे समजल्यानंतर शेवटी त्याला हा किल्ला त्याच्याकडून बळकवण्यासाठी युक्तीचा वापर केला गेला. तर पीर खानने व्यापाराचा वेश घेतला आणि समुद्र खवळलेला आहे आणि आमच्याकडे कितीही भरपूर सामान आहे, आम्हाला आश्रय द्या अशी विनंती केली. राम पाटील यांनी
त्यांना ती विनंती मान्य करून कोळ्यांनी त्यांना त्या रात्री राहण्यासाठी परवानगी दिली. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पिरम खानने त्याला स्वतः जवळची उत्तम दारूची बॉटल, आजकालची बॉटल म्हणजे दारू भेट केली. जेव्हा सर्व कोळ्यांनी दारू पिल्यानंतर, त्यांना चढल्यानंतर खलबतामध्ये म्हणजे बाहेरच्या साईडला लपलेले जे सैनिक होते आणि वेषांतर केलेले सैनिक होते ते किल्ल्यामध्ये उतरले आणि प्रत्येक तिथल्या जे काही होते कोळी बांधव होते त्यांचं कत्तल करण्यात आली आणि त्यानंतर हा किल्ला ताब्यात घेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिऱ्याचं महत्त्व खूप ओळखलं होतं. त्यांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात आधी 1657 साली रघुनाथ बल्लाळ यांच्या नेतृत्वाखाली जिंजीची मोहीम आखली, परंतु त्यामध्ये यश आले नाहीये. मे 1669 मध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराज जंजिराच्या मोहिमेसाठी आले होते आणि त्यावेळेला त्यांनी जंजिराच्या आजूबाजूचा परिसर असेल, जे किल्ले असतील ते काबीज केले होते मराठ्यांनी पूर्णपणे. आणि त्याच्यानंतर महाराजांनी जंजिराच्या पलीकडे असलेल्या बेटावर पद्मदुर्ग नावाचा हा एक किल्ला बांधला गेला होता. राज्याभिषेकानंतर महाराजांनी 1676 मध्ये मोरोपंतांच्या नेतृत्वाखाली जंजिऱ्यावर पुन्हा आक्रमण करायचं ठरवलं होतं. जंजिराच्या तटावरील शिड्या लावून फौज आतमध्ये उतरवायचं धाडसी योजना ही ठरलेली होती. पण या योजनेत काहीतरी चूक झाली आणि जंजिरा काबीज झालाच नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला समुद्रात पूल बांधण्याचा प्रयत्न केला आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जंजिराची मोहीम आखली. त्याच वेळेला औरंगजेबाने हसन अली या 40,000ची फौज देऊन स्वराज्यावर पाठवलं. संभाजी महाराजांना जंजिराची मोहीम अर्धवट सोडून स्वराज्याच्या संरक्षणासाठी रायगडाकडे जावं लागलं. आता जर तुम्ही विचार केला तर संभाजी महाराजांनी जवळजवळ या किल्ल्याला भगदाड पाडलं होतं आणि अक्षरशः सिद्धी रडकुटीला आला होता. थोडे दिवस अजून महाराजांना अजून थोडी साथ मिळाली असती ना, हा किल्ला मराठ्यांकडे आलाच असता. खरोखर आहे ही गोष्ट. आणि अशा ह्यातून म्हणजे आजही मला असं वाटतं की जंजिरा, संभाजी महाराजांचं नाव घेतलं ना, आजही थरथर कापत असेल. कारण इतकी दहशत संभाजी महाराजांनी त्यावेळेला याच्यावर निर्माण केली होती आणि मुळात म्हणजे इतकी दहशत आजपर्यंत कोणालाही शक्य नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे किल्ल्यामध्ये बरेचसे बुरुज आहेत आणि बुरुजांमधून जर तुम्ही जाल तर तुम्हाला म्हणजे जसं जसं तुम्ही बुरुजातून पुढे पुढे सरकत राहाल तेव्हा तुम्हाला किल्ल्याचा परिसर म्हणजे त्या बुरुजांमधून दिसतो. पूर्वी इथे तोफा ठेवल्या जायच्या, इथून समोरून येणाऱ्या बोटी होत्या त्यांच्यावर तोफा डागल्या जायच्या. आम्ही तर पाहिला, तर मी तुम्हालाही दाखवतो की हा बघा, हा असा परिसर तुम्हाला किल्ल्याच्या त्या बुरुजाच्या आतून दिसतो. सुंदर असं दृश्य दिसतं आणि किल्ला अजिंक्य आहे, यात काही वादच नाहीये. त्याचबरोबर आपण जेव्हा या किल्ल्याची माहिती घेतोय तर या किल्ल्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे संरक्षण. किल्ल्याचे असणारं संरक्षण खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ही भिंत पाहाल ना, ही डबल टिबल आहे, म्हणजे कितीही तुम्ही पाडण्याचा प्रयत्न केला तर ती भक्कम आहे. थोडक्यात म्हणण्याचा अर्थ असा आहे माझा की ती भक्कम आहे. आणि असंच आपण पुढे वरती चालत जातो किल्ल्याच्या तटबंदीवर, वरच्या स्पेसवर जिथं तोफा ठेवलेल्या आहेत. म्हणजे महत्त्वाची तोफ जी आपल्याला बघायची ती म्हणजे कलाल बांगडी आणि त्याच्याबरोबरच्या इतर तोफा ज्या असतील त्या आपल्याला बघायच्या. मित्रांनो, आपल्याला एक कळकळीची विनंती आहे, कुठल्याही किल्ल्यावर गेल्यानंतर तोफांवर बसू नका. ते बसण्याचं जागा नाही ॲक्च्युली ती खरं तर, कारण तोफा ह्या किल्ल्याचा महत्त्वाचा भाग असतो आणि तो आपल्याला पाहण्यासाठीच असतो. तर तो तुम्ही त्याबद्दलची अधिक माहिती घ्या, पण किल्ल्यावर बसू नका. आता एक तोफ अशी आहे इथली, ती म्हणजे कलाल बांगडी. जसं की मगाशी मी तुम्हाला सांगितलं, या तोफेचा जो हादऱ्याचा आवाज आहे ना, त्यामुळे कलाल बांगडीच्या भोवती म्हणजे जेव्हा ती तोफ हे गेली तर त्या गोल असा आकार यायचा जो बांगडीसारखा दिसायचा, म्हणून याला कलाल बांगडी. ही लांब पल्ल्याची तोफ आहे. खरं तर शत्रूला आत येण्यापासून रोखण्यासाठी मुळात या किल्ल्यात इतकी चोख व्यवस्था होती की हे बांधकाम जे आहे ते नैसर्गिकदृष्ट्या तर पाहिलं गेलंच आहे. म्हणजे समुद्राचे जे समुद्रामुळे जे तटांना लाटा आढळल्या असतील किंवा क्लायमेट्स असेल इथलं, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच हा किल्ला बांधलेला आहे. मित्रांनो, जंजिरा किल्ला हा केवळ दगडाचा ढिगारा नाहीये, तो आपल्या शौर्याच्या पराक्रमाचा आणि मराठ्यांच्या जिद्दीचा जिवंत कहाणी आहे.
आजही समुद्राच्या लाटा त्याला आढळतात आणि तो अभिमानाने उभा आहे, जणू आपल्याला सांगतोय लढा शेवटच्या श्वासापर्यंत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्की सांगा आणि पुढे तुम्हाला कोणता किल्ल्याचा प्रवास पाहायचा आहे तेही नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन किल्ल्यासोबत. सबस्क्राईब करा शब्दमित्र चॅनेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सर्वांमेंट करा. धन्यवाद. आपुलकी आपल्या